सोलापूर येथील यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेचा शुभारंभ खातेदारांनी 1 कोटी रुपयाच्या ठेवी ठेवून करण्यात आला. शनिवारी 26 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांच्या हस्ते भीत कापून या पतसंस्थेचं उद्घाटन झालं. यावेळी कृष्णा गावारी, छत्रपती संभाजीनगर, चेअरमन काशीनाथ पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी यशोधन संस्थेचे चेअरमन काशीनाथ पुजारी म्हणाले, शहरातील विजापूर रोड सैफुल येथील नागरिकांच्या सेवेत यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेची शाखा रविवारपासून सुरू करण्यात आली आहे. यामुळे खातेदार, व्यापारी, नोकरदार, युवा उद्योजक, बचत गट ठेवीदारांना शहरात बँकिंग सेवा उपलब्ध झाली आहे. यशोधन पतसंस्थेच्या वतीने ग्राहकांना रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार दर्जेदार अत्याधुनिक बँकिंग सेवा चांगला परतावा देण्यात येणार असून ग्राहकांचा विश्वास संपादन करून नवा उद्योजक, नवा व्यवसाय घडवण्यासाठी प्रयत्न असणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले, यशोधन पतसंस्थेचे चेअरमन काशीनाथ पुजारी अनेक वर्षापासून बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहेत. सहकार क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या ग्रामीण भागातून आलेला तरुण चेअरमन काशीनाथ पुजारी हे 100 युवकांना, महिलांना पतसंस्थेच्या माध्यमातून कमीत कमी कागदपत्रांमध्ये कर्ज व आर्थिक मदत देऊन सक्षम बनवण्याचं ध्येय ठेवत आहेत. त्यांचं हे कार्य कौतुकास्पद असल्याचं काकासाहेब कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलंय.